नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपलं मराठी टेक या चॅनलवरती। नवीन असाल तर सपोर्ट सबस्क्राइब नक्की करा। व्हॉट्सअपचे 3 नवीन फीचर्स अपडेट्स म्हणू शकतो काय आहेत तर मित्रांनो, सर्वात प्रथम जो पहिला फीचर आहे याच्यामध्ये 3 गोष्टी कव्हर होतात। सपोज तुम्हाला तुमच्या कोणत्याही मित्राला किंवा कोणत्याही जे कोणी व्यक्ती असेल त्याला जर तुमचा व्हॉट्सअप स्टेटस दाखवायचा नसेल, तुमचा प्रोफाइल फोटो त्याला दिसायला नको, त्यानंतर तुम्ही लास्टचं शेवटचं व्हॉट्सअप कधी बघितलं हेही दिसायला नको, हा फीचर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे आपल्या व्हॉट्सअपमध्ये। मित्रांनो, तर ही गोष्ट कशी करायची तर तुमचा व्हॉट्सअप स्टेटस आहे त्याच्यावरती क्लिक करा। व्हॉट्सअपच्या स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर राईट कॉर्नरमध्ये तुम्हाला 3 डॉट दिसतील, त्या 3 डॉटवर क्लिक करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला स्टेटस प्रायव्हसी हा ऑप्शन मिळेल। स्टेटस प्रायव्हसी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला 3 ऑप्शन त्या ठिकाणी दिसतील। त्यामध्ये 2 नंबरचा जो ऑप्शन आहे माय कॉन्टॅक्ट एक्सेप्ट याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळी कॉन्टॅक्ट लिस्ट दिसेल आणि ज्या व्यक्तीला तुम्हाला ब्लॉक करायचं आहे असं आपण म्हणू शकतो की ज्याला आपला स्टेटस दिसायला नको, आपला प्रोफाइल फोटो दिसायला नको, आपण लास्टचं कधी बघितलं आहे दिसायला नको, तर त्याच्यावरती क्लिक करून राईटचं जे खाली चिन्ह आहे त्याच्यावरती क्लिक करून डन करायचं आहे। आणि डन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्टेटस ठेवायचं आहे। हे सगळी क्रिया झाल्यानंतर ही प्रोसेस झाल्यानंतर तुम्ही स्टेटस ठेवा किंवा डीपी ठेवा तर त्या व्यक्तीला दिसणार नाही। अगोदर ठेवला असेल तर त्या ठिकाणी इम्पॅक्ट होणार नाहीये, पण तुम्हाला हे सगळे केल्यानंतर त्याला ब्लॉक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी या गोष्टी ठेवायच्या, स्टेटस ठेवा, प्रोफाइल डीपी ठेवा, तर त्या ठिकाणी त्याला दिसणार नाहीये। दुसरा ऑप्शन असा आहे की आपण बऱ्याचदा चुकून एखादा मेसेज कोणालाही पाठवतो, ज्याला पाठवायचा त्याला नाही पाठवतो आणि दुसरीकडेच पाठवतो, असंही होतं, दुसऱ्या कोणाला तरी पाठवतो। तर जर काही एक ठराविक कालावधी एक वेळ होते की त्या वेळेच्या आतमध्येच तो मेसेज डिलीट करायचा, नाहीतर तो मेसेज त्याच्याकडे दिसणारच आहे, त्यामुळे त्या वेळेच्या आतमध्ये केला तर त्याला दिसणार नाहीये। तर हा वेळ आता वाढणार आहे आणि हा वेळ 7 दिवसांचा होऊ शकतो, असं लीक्स आहेत, तर 7 दिवसांचा होऊ शकतो। असं झालं तरी बेस्टच आहे, म्हणजे तुम्हाला एक जास्त वेळ मिळतो डिलीट करण्यासाठी मेसेज, तर खरंच खूप हा एक चांगला अपडेट होऊ शकतो। त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये कस्टम स्टिकर मेकरचा ऑप्शन आपल्याला व्हॉट्सअपमध्ये बघायला मिळेल। याच्यामध्ये सपोज आपल्याला आपल्या कोणत्याही मित्रालाही जर इमेज पाठवायचा असेल, फोटो पाठवायचा असेल, तर त्या ठिकाणी आपण आपला स्वतःचा एक स्टिकर बनवून त्या ठिकाणी त्याला पाठवू शकतो। म्हणजे कस्टम म्हणजे आपण स्वतःचा बनवून एखादा स्टिकर तो त्या ठिकाणी त्याला पाठवू शकतो। तर खरंच खूप एक चांगले हे आता ऑप्शन आलेले आहेत। एक टाइमपाससाठी हा लास्टचा तिसरा जो ऑप्शन आहे तो टाइमपाससाठी होऊ शकतो, पण बाकीचे 2 जे आहेत ते खरंच खूप फायदेशीर आहेत आणि खरंच खूप चांगले अपडेट्स यावेळेस आपल्याला बघायला मिळतात व्हॉट्सअपमध्ये। मित्रांनो, आजची ही व्हिडिओ कशी वाटली, अशाच व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू व्हेरी मच।